ठीक आहे. आता एररची कॅल्क्युलेशन जे करायचं असतं याच्याशी रिलेटेड काही रूल्स आहेत आणि ते रूल्स आपल्याला फॉलो करावे लागतात. आणि मॅक्झिमम टाइम जो नीटला क्वेश्चन विचारला जातो फर्स्ट चॅप्टरवर तो एररशी रिलेटेड असतो. आणि सेकंड थिंग याच्यामध्ये पर्सेंटेजच्या फॉर्म मध्ये एरर आपल्याला विचारलं जातं. आणि मोस्ट ऑफ द टाइम काय होतं ज्यावेळेस पर्सेंटेजच्या फॉर्म मध्ये कुठलाही क्वेश्चन येऊ द्या, मग तो मॅथ्सशी रिलेटेड असेल किंवा फिजिक्सशी, पर्सेंटेज आलं की आपल्याला त्याच्यात डिफिकल्टी वाटायला सुरुवात होते. पण आपलं फिजिक्स मध्ये जे पर्सेंटेज एरर कॅल्क्युलेशन करायचं हा एकदम सिंपल पार्ट आहे आणि याला 2 ते 3च रूल्स आहेत. आणि रूल्स असे आहेत की सगळ्यांचं आन्सर जे हे सगळ्यांचे आन्सर सेम आहे. तर ह्यासाठी आपण काय करू की एक एक्झाम्पल कन्सिडर करू आणि मग तुम्हाला लक्षात येईल की एरर कॅल्क्युलेशन कसे केले जातात. तर आपण एक एक्झाम्पल कन्सिडर करतोय. एक्झाम्पल मध्ये आपण कन्सिडर करूयात साइड ऑफ स्क्वेअर. आणि साइड ऑफ स्क्वेअर जी दिलेली आहे तर आपल्याला साइड ऑफ स्क्वेअर दिली जाते 60.0 प्लस और मायनस 0.01. एक एक्झाम्पल घेतलंय आपण आणि एक्झाम्पल असं घेतलंय की आपण त्यामध्ये साइड ऑफ स्क्वेअर दिलेली तुम्हाला 60.0 प्लस और मायनस 0.01 आणि तुम्हाला याच्यामध्ये जो पर्सेंटेज एरर आहे तो पर्सेंटेज एरर कॅल्क्युलेट करायचा आहे. मग आता याच्यामध्ये आपल्याला व्हॅल्यूज जे गिव्हन आहे त्या चेक करू की आपल्याला 60.0 एक्झॅक्टली काय असतं. 60.0 म्हणजे काय तर ही त्या स्क्वेअरची साईज दिलेली आहे आपल्याला की ज्याला आपण साइड म्हणतो. मग ही झाली साईज, हे त्याचं मॅग्निट्यूड आलं 60.0 आणि सेकंड व्हॅल्यू प्लस और मायनस. आता प्लस और मायनसचा मीनिंग की याच्यामध्ये हा 0.01 ऍड पण होऊ शकतो किंवा हा 0.01 सबट्रॅक्ट पण होऊ शकतो. पण मग हे 0.01 एक्झॅक्टली काय तर ह्या केस मध्ये आपण हे 60.0 मेजर करत असताना 0.01 एवढा एरर येऊ शकतो. मग हा एरर जास्त असेल किंवा तो एरर कमी असेल. म्हणजे येणारा आन्सर टोटल रीडिंग आपली 60.01 असू शकतं किंवा 59 पॉइंटच्या फॉर्म मध्ये सुद्धा असू शकतं. मग याच्यासाठी 60.0 हे जे झालं ते झालं आपली रीडिंग आणि हे रीडिंग मेजर करत असताना 0.01 जो आला हा आला आपला एरर. 0.01 जो आहे हा आपला एरर झाला. मग याला जर आपण मॅथमॅटिकल फॉर्म मध्ये लिहायचं पाहिलं तर आपण जनरली जी रीडिंग असते त्या रीडिंगला आपण ए ने डिनोट करत असतो. मग ए इज इक्वल टू 60.0 आणि 0.01 हा एरर झाला. तो एरर आपण डेल्टा ए ने डिनोट करत असतो 0.01. दोन्ही रीडिंग चेक करा. आपण त्या दिवशी ट्रायंगलचा मीनिंग पाहिलं होतं. ट्रायंगलचा मीनिंग काय होतं तर ट्रायंगलचा मीनिंग होता की हा चेंज असतो, डिफरन्स असतो. जर दोन व्हॅल्यू सबट्रॅक्ट केल्या तर त्याच्यासाठी आपण ट्रायंगलने डिनोट करत असतो. आणि सेकंड थिंग की ही व्हॅल्यू नेहमी स्मॉल असते. ज्याही वेळेस आपण डेल्टा घेत असतो तर हा व्हॅल्यू स्मॉल असते. चेक करा 60 फार लार्ज व्हॅल्यू आहे, 0.01 कंपेअर टू त्या 60 च्या फार स्मॉल व्हॅल्यू आहे. मग त्या ठिकाणी ए ही आपली मेन रीडिंग जी मेजर केलेली असणार आहे आणि ही मेजर करत असताना एरर किती आला तर एरर आलेला 0.01. हा जास्त असू शकतो किंवा कमी असू शकतो. मग आपल्याला पर्सेंटेज एरर काढायचं. मग आता पर्सेंटेज एरर काढण्यासाठी आपल्याला काही रूल्स आहेत. हा झाला बेसिक फॉर्मॅट की क्वेश्चन कसा दिलेला असणार आहे, त्याच्यामधल्या तुम्ही नोटेशन्स कशी यूज करता. जर अजून एखादी रीडिंग असती तर आपण मग त्या ठिकाणी b इज इक्वल टू ती व्हॅल्यू आणि डेल्टा b इज इक्वल टू त्या b मध्ये आलेलं एरर जो आहे तो b मध्ये आलेला एरर लिहिला असता. थर्ड व्हॅल्यू दिली असती तर आपण पुन्हा c इज इक्वल टू घेतलं असतं आणि डेल्टा c त्या c च्या रीडिंग मध्ये आलेला एरर घेतला असता. ते बेसिक कन्सेप्ट झाले की एरर कोणता असणार आहे. जो पण आपल्याला न्यूमरिकल दिला जाईल त्या न्यूमरिकल मध्ये एरर कोणता असतो आणि आपली मेजर्ड रीडिंग कोणती असते तर हे ह्या एक्झाम्पल मध्ये क्लिअर होत असतं. मग आता याच्यासाठीचा आपला जो रूल आहे तर आपल्या याच्यासाठी एक रूल दिलेला आहे. आता तो फर्स्ट रूल आपण बघूयात की एक्झॅक्टली फर्स्ट रूल काय होता. आता फर्स्ट रूल आपल्याला बेसिकली काय सांगतोय की जर एखादं इक्वेशन असेल आपल्याला रीडिंग जी ती व्हॅल्यू जी आहे ती ए आणि ही व्हॅल्यू ए मेजर करत असताना जो एरर डेव्हलप झाला तो एरर डेल्टा ए असेल व्हॅल्यू ए आणि ही मेजर करत असताना एरर डेल्टा ए आला.
आणि आपल्याला इक्वेशन जे आपलं इक्वेशन जर फॉर्म होत असेल a⁻n, ह्या फॉर्म मध्ये जर इक्वेशन असेल a⁻n, म्हणजे सिंपल, आपण पहिल्याच एक्झाम्पल वर जर आलो तर आपल्याला एरिया स्क्वेअरचा एरिया काढायचा होता आणि स्क्वेअरच्या एरियामध्ये आपल्याला साइड दिलेली होती 60. मग स्क्वेअरच्या एरियाचा फॉर्म्युला काय, तर साइड स्क्वेअर. मग साइड स्क्वेअरला जर ह्याच फॉर्म मध्ये लिहिलं असतं आपण, तर आपण इक्वेशन असं लिहिलं असतं साइडचा स्क्वेअर. मग ह्या केस मध्ये a म्हणजे काय असणार, तर साइड. म्हणजे फर्स्ट प्रॉब्लेम मध्ये आपल्याला किती दिलेलं होती 60, त्याचा काय केला असता आपण स्क्वेअर, तर आपल्याला तो स्क्वेअरचा एरिया निघाला असता. मग आता ह्याच फॉर्म्युला यूज करून आपल्याला पर्सेंटेज एरर काढायचं. जर कुठल्याही इक्वेशन मध्ये a⁻n चा फॉर्म असेल, a⁻n चा फॉर्म असेल, तर ह्याला पर्सेंटेज एरर कॅल्क्युलेट करत असताना आपल्याला रूल a⁻n असेल आणि याच्यामध्ये जर पर्सेंटेज एरर काढायचं असेल आपल्याला, तर पर्सेंटेज एरर साठी फॉर्म्युला असतो डेल्टा a डिवाइडेड बाय a. आणि इथं जे रेस टू होतं ते रेस टू इथं साइड स्क्वेअर असतं, तर इथं ती रेस टू n ची व्हॅल्यू काय होणार आहे n. म्हणजे जर a⁻n असेल आणि a⁻n मध्ये आपल्याला पर्सेंटेज एरर काढायचं असेल, तर ही जी पॉवर आहे n असलेली पॉवर ही शिफ्ट होऊन येत असते त्याला मल्टिप्लिकेशन मध्ये, ते आली मल्टिप्लिकेशन मध्ये. आणि डेल्टा a अपॉन a काय, तर हा आपला पर्सेंटेज एररचा फॉर्म्युला आहे. आणि पर्सेंटेज एरर म्हणलं तर याला मल्टिप्लाय करावं लागतं 100 ने. याला जे मल्टिप्लाय करायचे त्याला मल्टिप्लाय करायचे बाय 100. ज्यावेळेस तुम्ही 100 ने मल्टिप्लाय करता तो पर्सेंटेज एरर होईल. जर तुम्ही 100 ने मल्टिप्लाय नाही केलं तर याचंच नाव असणार आहे रिलेटिव्ह एरर. कारण रिलेटिव्ह एरर आणि पर्सेंटेज एरर मध्ये एवढाच फरक आहे की पर्सेंटेज एरर मध्ये येणारं आन्सर पर्सेंटेजच्या फॉर्म मध्ये असतं, त्यासाठी त्याला 100 ने मल्टिप्लाय करणं कंपल्सरी. जर 100 ने मल्टिप्लाय नाही केलं तर येणारा आन्सर जे हे येणारा आन्सर असणार तुमचा रिलेटिव्ह एरर. तर हा जर रिलेटिव्ह एरर आणि पर्सेंटेज एरर मधला प्रॉब्लेम मध्ये काय डिफरन्स असतो तो डिफरन्स. आन्सर सेम असतील पण पॉइंट जे ते पॉइंट तुमचे शिफ्ट होतील. मग आता आपलं पहिलं जे एक्झाम्पल होतं, पहिल्या एक्झाम्पल नुसार आपण काढणार पर्सेंटेज एरर इन एरिया ऑफ स्क्वेअर, तर इज इक्वल टू आपला एरिया ऑफ स्क्वेअर जो आहे तो साइड स्क्वेअर असतो, म्हणून आपले पॉवर जी आहे n ची व्हॅल्यू जी आहे ते n ची व्हॅल्यू आपल्यासाठी असणार आहे 2. कारण आपल्याकडे फॉर्म्युला आहे तो आहे साइड स्क्वेअर. मग साइड स्क्वेअर असल्यामुळे n ची व्हॅल्यू किती मिळणार आहे 2 इज इक्वल टू 2 इनटू डेल्टा a. डेल्टा a जे आपण कन्सिडर केलं तर आपल्यासाठी डेल्टा a होतो 0.01 डिवाइडेड बाय व्हॅल्यू मेजर केलेली व्हॅल्यू 60 into 100. हे झालं आपलं इक्वेशन. मग इक्वेशन जे तुम्ही याला जर जनरली सॉल्व्ह केलं तर 100 ला हे सॉल्व्ह केल्यानंतर 2 into 1/60 म्हणजे 1/30. तर 1/30 जे ते आपलं फायनल आन्सर असेल. आता ह्याला जर तुम्ही पुन्हा कन्वर्ट जर केलं पर्सेंटेजच्या फॉर्म मध्ये तर 1/30 चं कॅल्क्युलेशन करू शकता. तुम्हाला कोणता ऑप्शन डिपेंड दिलेला आहे, 1/30 आहे का 0.033 च्या फॉर्म मध्ये आन्सर आहे, याच्यानुसार तुम्हाला ते फायनलाइज करावं लागेल. तर आता फर्स्ट रूल काय सांगतो ते चेक करा की जर कुठलीही रीडिंग असेल a, त्या रीडिंग मध्ये एरर आला डेल्टा a आणि इक्वेशन असेल आपल्याला एरर काढायचा असेल a⁻n च्या फॉर्म मध्ये. a⁻n जो आहे याच्यामध्ये जो पर्सेंटेज एरर डेव्हलप होतो तो जर काढायचा असेल तर फॉर्म्युला असणार आहे ती पॉवर जो इंडेक्स होता n into डेल्टा a अपॉन a into 100. ह्या फॉर्म मध्ये तुम्ही पर्सेंटेज एरर जे हे पर्सेंटेज एरर फर्स्ट रूलने कॅल्क्युलेट करू शकतो. आता सेकंड रूल बघूयात आणि थर्ड रूल, असे दोन रूल आहेत. हे तीन रूल झाले की आपलं एरर कॅल्क्युलेशनचे जे बेसिक प्रॉब्लेम्स आहेत हे एंड व्हायला सुरुवात होईल. ठीक आहे, आता सेकंड रूल बघूयात. फर्स्ट रूल पाहिल्यानंतर सेकंड रूल. आता सेकंड रूल मध्ये a ही आपण मेजर केलेली व्हॅल्यू आहे. ह्या मेजर केलेल्या व्हॅल्यू मध्ये जो एरर आला तो एरर आपण कन्सिडर केला डेल्टा आहे. सेकंड व्हॅल्यू कन्सिडर करूत आपण b आणि b मेजर करत असताना जो एरर आला तो एरर डिनोट केला डेल्टा b न. आणि आपल्याला पर्सेंटेज एरर काढायचा आहे a into b मध्ये. जर आपल्याला दोन व्हॅल्यू प्रोव्हाइड केलेले असतील a and b आणि ह्या दोन व्हॅल्यू मध्ये जे एरर्स आले ते एरर्स कन्सिडर केले डेल्टा a डेल्टा b आणि आपल्याला विचारले पर्सेंटेज एरर इन a into b. जर ह्या फॉर्म मध्ये आपल्याला असेल, याच्या अगोदरचं इक्वेशन चेक करा. याच्या अगोदरचं इक्वेशन होतं पर्सेंटेज एरर इन a⁻n. आता आले मल्टिप्लिकेशन. आता ही जी केस आहे ह्या केस मध्ये मल्टिप्लिकेशन आहे. तर मी ह्यासाठीच इक्वेशन जे असतं ते हे इक्वेशन डेल्टा a अपॉन a प्लस डेल्टा b अपॉन b
आणि पूर्ण टर्मला पर्सेंटेज मध्ये कन्वर्ट करण्यासाठी, पूर्ण टर्मला पर्सेंटेज मध्ये कन्वर्ट करण्यासाठी इंटू 100. तर हा झाला सेकंड रूल. म्हणजे आता आपण याचं एक एक्झाम्पल जरी घेतलं, एक्झाम्पल की एक साइड दिलेली आहे आपल्याला लेंथ इंटू ब्रेड्थ. तर लेंथ दिलेले तुम्हाला 30 प्लस 0.2 प्लस, आणि तर मायनस दिलं किंवा नाही दिलं तरी चालतं, आणि b इज इक्वल टू दिलेले तुम्हाला 20 मायनस प्लस और मायनस 0.4. आणि पर्सेंटेज एरर काढायचे तुम्हाला एरियामध्ये. तुम्हाला कॅल्क्युलेट करायचे पर्सेंटेज एरर इन एरिया ऑफ रेक्टँगल. आपल्याला ह्या केस मध्ये पर्सेंटेज एरर काढायचा आहे एरिया ऑफ रेक्टँगल. तर एरिया ऑफ रेक्टँगलचा फॉर्म्युला माहिती आहे. एरिया ऑफ रेक्टँगलचा फॉर्म्युला काय, L इंटू बी. म्हणजे कोणता फॉर्मॅट झाला, A इंटू बी. सेम फॉर्मॅट झाला, L इंटू बी आणि A इंटू बी सेम आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला हा एरिया कॅल्क्युलेट करायचा आहे याच्यासाठी तुम्हाला सेकंड रूल अप्लाय करावा लागेल. मग आता ह्या सेकंड रूल नुसार जर आपण चेक केलं तर आपल्याकडे L ही झाली रीडिंग आणि 0.2 जे झालं ते झालं डेल्टा एल. 0.2 जे झालं तर 0.2 काय असणार आहे, डेल्टा एल. आणि याच्यामध्ये सेकंड केस मध्ये 0.4 काय असणार आहे, तर 0.4 असणार आहे डेल्टा बी. मग आपण सेकंड रूल जर अप्लाय केला तर मग पर्सेंटेज एरर इन रेक्टँगल, एरिया ऑफ रेक्टँगल चा फॉर्म्युला काय तयार होईल. याच्यासारखं सेम इक्वेशन जर अप्लाय केला आपण तर आपल्याला डेल्टा ए च्या ऐवजी घ्यावं लागेल डेल्टा एल अपॉन ओरिजिनल लेंथ एल प्लस सेकंड ऍज इट इज डेल्टा बी अपॉन बी आणि पूर्ण टर्मला इनटू करणार 100. आता या केस मध्ये व्हॅल्यू जर पुट केल्या आपण तर तुम्हाला आन्सर जे आहे ते आन्सर यायला सुरुवात होईल आणि तो असणार आहे पर्सेंटेज एरर इन एरिया. डेल्टा एल ची व्हॅल्यू किती पुट करतात, 0.2, एल ची व्हॅल्यू 30, त्यानंतर डेल्टा बी ची व्हॅल्यू 0.4 आणि बी ची व्हॅल्यू 20. तर हा तुमचा झाला सेकंड रूल. त्यानंतर आपण बघूया की थर्ड रूल काय असतो. फक्त ते ह्या इक्वेशन मध्ये व्हॅल्यू पुट करा, व्हॅल्यू पुट केली तुमचा आन्सर जे ते फायनल आन्सर येईल. तर आता आपण थर्ड रूल बघूया. थर्ड रूल आणि सेकंड रूल मध्ये फक्त एक स्लाइट डिफरन्स आहे. तुम्ही जर पाहिलं तर थर्ड आणि सेकंड रूल एक स्लाइट डिफरन्स वर आहे आणि याच्यावरनं तुम्ही फर्स्ट रूल वर जर गेला तर आपण सेकंड रूल जो होता हा फर्स्ट च्या जागी सुद्धा यूज करू शकतो. आता सेकंड बघूया. सेकंड रूल मध्ये ए ऑब्वियसली आपली मेजर्ड केलेली व्हॅल्यू रीडिंग, डेल्टा ए त्याच्यामध्ये डेव्हलप झालेला एरर, बी सेकंड मेजर केलेली व्हॅल्यू त्याच्यामध्ये डेव्हलप झालेला एरर डेल्टा बी. आणि आपल्याला पर्सेंटेज एरर कशात काढायचा आहे तर आपण या ठिकाणी पर्सेंटेज एरर काढणार आहे a डिवाइडेड बाय b. आता याच्या अगोदरचं इक्वेशन होतं a इंटू बी, आता करायचं आहे a डिवाइडेड बाय b. जर एखादं इक्वेशन डिवायडेशनच्या फॉर्म मध्ये असेल तर त्यामध्ये पर्सेंटेज एरर कसा काढायचा आणि तो पण सेम आहे. फॉर्म्युला तुम्ही चेक करू शकता, डेल्टा a अपॉन a प्लस डेल्टा b अपॉन b. आता काही जणांचा गोंधळ होत असेल इथं की इथं मायनस करायला पाहिजे ह्या ठिकाणी डिवायडेशन असल्यामुळे, पण आपण पहिल्यापासून एरर मध्ये सांगितले की आपण जनरली एरर मध्ये काहीच मायनस करत नाही. जी रीडिंग असेल तेवढीच मायनस होत असती, पण बाकीच्या ठिकाणी मायनस काही होत नसतं. त्यामुळं महत्त्वाचं पॉइंट आहे की इथं प्लस असतं हे लक्षात ठेवा. जरी इथं डिवायडेशन आलं म्हणजे a रेस टू n असेल तरी प्लस, a इंटू बी असेल तरी प्लस आणि a डिवायडेड बाय b आलं तरीही प्लस. त्यामुळं ह्या ठिकाणी सगळ्यात सिंपल आहे की प्लस करायचं, बाकी काहीच नाहीये. तर हा रूल. आता याचं एक्झाम्पल घेऊ. तुम्हाला फोर्स प्रेशरचा फॉर्म्युला माहिती आहे. प्रेशरचा फॉर्म्युला जर आपण पाहिला तर प्रेशरचा फॉर्म्युला आहे फोर्स डिवाइडेड बाय एरिया. मग आपण ह्या केस मध्ये कन्सिडर करू की आपल्याला जो फोर्स गिवन होता, फोर्स आहे 100 प्लस और मायनस 0.4 आणि एरिया जो दिलेला आहे तो एरिया आपण कन्सिडर करू 50 प्लस और मायनस 0.2. सेम इक्वेशन आपण कन्सिडर केले की आपल्याला पर्सेंटेज एरर कशात काढायचं, तर त्याच्यामध्ये आपल्याला पर्सेंटेज एरर जे तर पर्सेंटेज एरर इन प्रेशर कॅल्क्युलेट करायचे. आपल्याला पर्सेंटेज एरर जे ते कशामध्ये कॅल्क्युलेट करायचे तर प्रेशर मध्ये. आणि तुम्हाला फॉर्म्युला महत्त्वाचा आहे की फॉर्म्युला जर तुम्हाला लक्षात असेल तर तुम्हाला तो रूल कोणता यूज करायचा, फर्स्ट सेकंड का थर्ड, किंवा काही केसेस मध्ये तिन्ही रूल्स ऍट अ टाइम यूज करावे लागतात. तर तो प्रॉब्लेम वर डिपेंड आहे की कोणता रूल कधी यूज करायचा, फर्स्ट कधी करायचा, सेकंड कधी करायचा. त्याचे एक्झाम्पल्स पाहिले थर्ड मध्ये. आता प्रेशरचा फॉर्म्युला तुम्हाला माहिती आहे F डिवाइडेड बाय A. डिवायडेशन आहे म्हणजे तुम्हाला थर्ड नंबरचा जो रूल आहे तो थर्ड नंबरचा रूल यूज करावा लागेल. F ची व्हॅल्यू 100, A ची व्हॅल्यू 50, 0.4 काय असेल तर 0.4 हा झाला डेल्टा F, 0.2 काय असेल ते झालं डेल्टा A
आता या ठिकाणी आपण स्मॉल किंवा कॅपिटल लेटर्स जरी यूज केले तर काही फरक पडत नाही, जशा त्यांचे नोटेशन्स आहेत त्या नोटेशन्स नुसार आपण कॅपिटल किंवा स्मॉल लेटर यूज करू शकतो. मग आता पर्सेंटेज एरर इन प्रेशर इज इक्वल टू या ठिकाणी घ्यावं लागेल आपल्याला डेल्टा पी डिवाइडेड बाय ओरिजिनल प्रेशर सॉरी डेल्टा एफ डिवाइडेड बाय एफ प्लस सेकंड डेल्टा ए एरिया मधला एरर डिवाइडेड बाय ओरिजिनल एरर इनटू पूर्ण टर्मला इनटू करावा लागणार आहे 100. तर हा झाला पर्सेंटेज एरर इन प्रेशर. मग ह्या केस मध्ये तुम्हाला डेल्टा एफ ची व्हॅल्यू पुट करायची. डेल्टा एफ ची व्हॅल्यू 0.4, एफ ची व्हॅल्यू 100, डेल्टा ए ची व्हॅल्यू 0.2 आणि ए ची व्हॅल्यू 50 इनटू 100 पुट केल्यानंतर जे पण आन्सर येईल हे आन्सर पर्सेंटेजच्या फॉर्म मध्ये असेल आणि ते तुमचं फायनल आन्सर. त्या ठिकाणी बेसिक रूल्स जे हे बेसिक रूल्स एड होतात आणि ह्या रूल्स वरच पूर्ण न्यूमेरिकल्स मॅक्सिमम डिपेंड आहे. ठीक आहे. हा झाला तुमचा लास्ट पॉइंट रूल 3.